आता मी ह्या चपातीत कायच भरलंय नाही, तरी पण ती चपाती कवळी परतली की फुगली. हे बघा वाईस वाईस गरमच, पण हे बघा असे उकाललेत. हे बघा कशी चपाती फुगली. आता ही मी तुमका खोलून दाखवते फाडून. आता माझी बारकी पोरा नाही तर ती दाखवतात. ई बघा बघा ह्याच्यात गुहा तयार झाली. असा हा पूर्ण पॉकेट तयार झाला. काय लपूचा तर लपवा. वयाच्या 13व्या वर्षापासून 13 वाले गहू वापरून आणि आता मी 32 वाले किंवा 33 वाले गहू वापरते आणि तशाच चपात्या आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. गव्हाच्या चपात्या ना? हो, गव्हाच्याच चपात्या. आम्ही पोळ्या म्हणत नाही. आम्ही पोळ्या कशाक म्हणतो माहिती आहे? होय होय, आंबोळ्यांका पोळ्या म्हणतात, चपात्यांका चपाते. चपाते 2 घडीवाले 4 घडीवाले असे नाही चपाते बनवत. नाही, कित्या सांगू त्याचा कारण. माझे सासरे सकाळी 5 वाजता जायचे कामाक. तेव्हा आम्ही विरारला रवा केलो, तेव्हा ते 5 वाजता उठून कामाक जायचे. आम्ही 4 वाजता चपाते करायचो. खडे तू घडे घालत बसशील, 2 घडे 4 घडे 5 घडे, पण चपाते पण तुमचे दिवसभर नरम राहतात. आता पण मी दाखवते, दुसऱ्या दिवशी सुद्धा ती नरम राहता. ही माझी आदल्या दिवशीची चपाती आहे, म्हणजे ही दुसऱ्या दिवशी बघा किती नरम आहे आणि फुगली सुद्धा आहे. ही थोडंसं आता थंड झाल्यामुळे ही पहा. माझी मुलं खातेवेळी हे पूर्ण असं कवर काढून असे खेळत बसतात, त्यांना खूप आवडतं. होय होय, आणि मी सुद्धा ऑफिसला कामात जाय ना तेव्हा किती सकाळी 6 वाजता घर सोडी विरार वरून, म्हणजे तेव्हा कुठे जाऊन 8-9 वाजता कामावर पोहोचाय. तेव्हा दुपारी 1 वाजता चपातीचं डब्बो उघडलो ना तरी ते चपाते मस्त नरम रवत आणि खाऊची इच्छा होय. नाहीतर ते चपाते असे कडक असे झाले ना की अजिबात इच्छा होणार नाही. मग भाजी कितकी चांगली असली तरी चालत, म्हणून चपाते हे होयच नरम, बरोबर ना? आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिला काय करता? गहू घ्यायचे आहेत ना, तुमका नाव व्हाया ना तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो. असं काय नाही की तेच गहू घ्यावा. आता मी सांगले ना, माझी बहिणीची सासू 2-3 रुपयावाले राशनाचे गहू वापरता. आम्ही लहानपणी तेच वापरत होतो. बरोबर. पीठ मळू 3 वाटी पीठ घेते. 3 वाटी पीठात ना बरोबर 9 चपाते होतात. आणि एकच वाटी अशी घ्यायची किंवा कप घ्यायचो किंवा डबो घ्यायचो आणि त्याच वाटीन तुम्ही पीठ घ्यायचा. अगदीच तुमका मोजून चपाते करूचेत तर अशी ही मूठ भरून पीठ घ्यायचा. अगदीच तुमका मोजून चपाते करूचेत, प्रत्येकाक किती किती असतील तेवढे, तर अशी ही पूर्ण मूठ भरून दाबायची नाही, एवढा पीठ घ्यायचा. या बघा, ह्या एवढ्या पिठात तुमचं एक गोळं होतलो, म्हणजे एक चपाती. आता आम्ही चपात्यामध्ये मीठ घाललो नाही, पण काय काय लोक घालतात. नुसती चपाती तुपाबरोबर खावची असत तर बरी लागता. पोरग्यांका देवची ना बटर तुपाबरोबर तर मीठ घालायचा. आता आम्ही किती घाललो नाही म्हणशाल तर आतापासूनच व्हायच मीठ कमी केलेला बरा असता, नाही गो सरोज? बरोबर, जास्त मीठ हृदयाक बरा नाही. होय, मीठ साखर वयानुसार कमी कमी करत जायची. ती कुठल्या कुठल्या गोष्टीत वगळायची ती तुम्ही बघा. 3 वाटी पिठात मी 3च वाटी पूर्ण भरून घेतलंय. एवढ्या वाटीत होतला. आता ही पूर्ण वाटी, तरी पण जे का भीती वाटता की पातळ होय, पण माझा अंदाज ह्यो बरोबर आहे. ह्या वाटीभर 3 वाटी पिठात ह्या 1 वाटी पीठ बरोबर मळला जाता. आता 3 वाटी पिठात तुम्ही 1 वाटी पाणी घेशाल, पण गहू जुने नवीन पण असतात. कायचे गहू आपले जास्त पाणी शोषतात. नाहीतर तुम्ही म्हणजे स्नेहान सांगितल्यान 1च वाटी आणि दगड मळून ठेवशाल आणि नंतर ओरडशाल स्नेहान दगड मळूक दिल्यान. ह्या बघा, असा हातीवर थोडा थोडा पाणी घ्यायचा आणि पीठ मळायचा. मग तुम्ही 1/2 वाटी पाणी लागत किंवा 1.5 वाटी पण लागत. माझी आई म्हणायची, पीठ मळलेल्या भांड्यात पीठ मळलेला दिसता नाही अशी परात करू होई. आता ती कशी करायची तर वायच असा पाणी घ्यायचा आणि हा असा खरडवून काढायचा. मग तुमच्या परातीत पीठ अजिबात दिसणार नाही मळलेला. अशी काय काय पूर्वीची माणसं म्हणायची, पण माझी आई म्हणायची की परातीत पीठ मळला असा वाटता नाही, असा पीठ मळायचा. चांगला 5-10 मिनिटं असा 5 मिनिटं तरी असा मळून घेतला ना तर पीठ ठेवची काही गरज नाही. आणि अगदी घाईच्या वेळेत तर मी तर नाहीच ठेवत, पण आपला काय काय लोकांका असता सवय पीठ तिमून ठेवायची. काय काय जणांका असता सवय पीठ तिमून ठेवायची, पण आम्ही काय करतो घाई गडबडीत आपला पीठ मळला 5 मिनिटं चांगला रगडला की पीठ चांगला येतं आणि चपाते पण फुगतात. ह्या पिठात तेल जास्त लावसारखं नाही, बरोबर की नाही? नाही, फक्त अर्धा चमचाच तेल लावायचा, नाहीतर ते काळे पडतात. पीठ असा काळा काळा पडतात. पण तेल लावू गोया, तेल लावला नाही ना तर पीठ वरती सुकता.
म्हणून तेलाचो हात चोळूकच वयो. पण आहे ना थंडी वाऱ्याच्या दिवसात पीठ सुकता म्हणून वायस तेल लावूक वया आणि पिठाक मग ती चकाकी पण मस्त येता. मग आता हा नक्की काय तर सांगा. जास्त नाही लावायचा. जास्त लावलास तर पीठ पण काळा पडता थोड्या वेळान आणि चपाती सुद्धा दुसऱ्या दिवशी काळे दिसतात. हा त्याच्यामुळे कमीच लावाय. हा. ऑफिसला जाताना बघा सकाळी सकाळी रात्री हा. पीठ मळून ठेवतात. सकाळी खूप घाई होता म्हणा. होय होय पण असा पीठ मळून ठेवता नाही. बरोबर. अशी शास्त्रानुसार तरी म्हणतात. आता आमका माहिती नाही आम्ही तर ठेवणं नाही. मी आपल्या लागलीच पीठ मळतय 5-10 मिनिटं काहीतरी करतय कुकर विकर लावतय आणि लगेच चपाती करूक बसते. आता तुमच्या पुढ्यात मी 10 मिनिटं पण पीठ ठेवचंय नाही लगेच चपाती करतले. परत उघडता तुमचे. हो खाली कपडो घेऊ गयो आता पोलपटा खाली घेऊ गयो. नाहीतर काय होता एका हातीनं आपण परात धरतो एका हातीन पीठ रगडतो आणि पीठ शक्यतो एका हातीनच मळायचा. बघा हातीक आणि परातीक पीठ कमी डसला असं वाटत नाही. ह्या पण व्यवस्थित असा खरडवला असते तर ता पण दिसणार नाही. ह्या बघा भांड्याक पण पीठ नाही हातीक पण पीठ नाही. काय काय जण काय करतात रात्री ऑफिसला जायचं असताना हा. सकाळी घाई नको म्हणून होय होय मळत मळून ठेवतात. भाजी चिरून ठेवची ही हा. पूर्वतयारी रात्री केली की सकाळी आपले 4 वाजता मी पण करते. मॉर्निंग नवऱ्याची असली 4 वाजता जाऊचा तर पीठ नाही मळत पण भाजी बिजी चिरून ठेवते. होय पण पीठ तुम्ही सकाळीच मळता. हा. बरोबर ताजा ताजा म्हणून ताजे पीठ हा. मळून काही जास्त वेळ लागत पण मळलेल्या पिठाचे चपाते ना फुगतात पण चांगले आणि नरम पण राहतात. माझा अनुभव हा मी बघितलंय असा. जास्तीत जर पीठ झाला अगदीच कोण येऊचा कॅन्सल झाला मग त्या पीठ फ्रीज मध्ये गेला ना की मी दुसऱ्या दिवशी चपाते केले तर मस्त नरम राहतात. हा. पण असा मी पीठ जास्त ठेवतच नाही जास्त करून मळून. इतपत आपल्या पीठ मऊ मळूक वया म्हणजे 3 वाटीत तुम्ही माका 1.25 वाटी पाणी लागला त्याच्यातला एवढा पाणी उरला बघा. आता असे नाही की तुम्ही भारीतलेच गहू वापरा. आता माझी बहिणीची सासू आहे ना राशनवाले 2-3 रुपयावाले गहू वापरता पण ती धुतली कडक उन्हात सुकवतली. त्याचे चपाते सुद्धा मी केलंय ना गावी तसेच नरम. बरोबर पण ते धुऊ आहे कडक उन्हात सुकव आहे नंतर हा. बारीक दळून हाडू आहे हा. मोठी गोष्ट आहे. चपात्याचं पीठ कधी पण बारीकच दळून आणायचा. बरोबर. जाडा आणलास की ती चपाती काही केल्यास तरी कडक होतली. होय होय कधी कधी ते घाई मध्ये ते देतात गेल्या महिन्यात एका बरड काढून दिल्याने होते. अर्धे गहू होते अगदी लापसी रहो. बरोबर असं माका वैता गेलो ते चपाते कधी एकदा त्या पीठ संपता. पण आम्ही टाकलं नाही आम्ही चाललो आणि ता होता त्याचा पुढच्या रेसिपीत उपयोग केलं. ती पण बरोबर. रेसिपी लवकर येतली आता. होय ते तुमका दाखवत आहे की आम्ही कसं त्याचा उपयोग केलो. टाकून माता सारख्या नाही ना खाऊन हा. माता वया. हे बघा एवढे एवढे गोळे घ्यायचे आणि चपाती तुमका तव्यावरची भाजून होऊच्या आधी लाटून होऊ होई त्याच्या आधी ना असे गोळे करून ठेवायचे. माका सवया पोळपाटावर गोळो असं प्लेन करून घ्यायचो आणि ठेवायचो. मग काय नंतर घाई गडबडीत ना गोळे करा मग ते लहान मोठे गोळे होतात. मग आपली चपाती हय लाटून तव्यावरनं शेकून पण येतात. आता हे गोळे झाले आहेत ना त्यातलं एक गोळो घेतलंय आणि हो बघा पोलपाट सारखाच म्हणून मी खाली कपडो घेतलंय आणि गोळे करस्तवर थंय तवो पण ठेवतंय तापत म्हणजे चपाती लाटून होईपर्यंत आपलं तवो तापतलो. गोळे लाटून घ्या तोपर्यंत मी गॅस पेटवते. म्हणजे काय तुमची चपाती एक लाटी सर इथे गॅस तवो तापात ना. बरोबर ना तवो चांगलं तापावं ना. बरोबर तरच चपाती फुगतले. आता मी पहिल्यांदा असं पीठ लावत नाही. लय पण पीठ लावला ना तरी चपाती कडक होतात आणि आपल्या तव्यावर तर पीठ पडता आणि तवो मग काय होता करापता. पुरी एवढी लाटून झाली की पीठ लावायचा आणि तर पीठ सगळं सोयीन करायचा हातीन. आणि ही बघा एकाच दिशेने कडेने लाटत जायची. फिरूची थांबली आता तिका पीठ नाही लावणार मी पण अशी लाटत जाणार आणि ओढायची ना. हा आणि ह्या बाजूनच जास्त चपातीचं दाब द्यायचो मध्ये नाही. मध्ये दिलास तर चपाती मध्ये होतली पातळ. कडेने लाटत यायची फिरवायची हातीन आणि कडेने लाटायची. मध्ये नाही करायची नाही. तुमका जर वया असा तर पीठ लावा. मी एकदाच पीठ लावते. अगदीच पीठ जर लय नरम झाला तर मी दुसऱ्यांदा पीठ घेते नाही तर मी पीठ घेणं नाही. आणि बघा या गोळ्याचे माझे पोलपाटभर चपाती होता.
हे बघा, ह्या गोळ्याची माझी पोलपाटभर चपाती होता. एवढी पातळ आणि एवढी जाड ठेवलंय. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. मध्ये कशी ठेवायची? कशी मध्ये? मध्ये म्हणजे इथे जाड थोडीच ठेवायची नाही, सगळ्या बाजून व्यवस्थित लाटायची. लाटणामध्ये पण मारायचा, पण मध्ये हलक्या हाताने आणि कडेने दाब द्यायचो, मग ती चपाती फिरता. म्हणजे चारी बाजून तुम्ही त्याला पातळ लाटल्यात, बरोबर? हा. आता तव्याची आग आहे ना, ती ठेवते वेळी बारीक ठेवायची जेव्हा चपाती टाकतो. आणि एकदा का चपाती टाकलं की परत लगेच आपण आग मोठी करायची. चपाती टाकल्या टाकल्या हात लावू नये. आपल्याला थोडेसे असे बबल दिसूक लागले तर ते परतायची. त्याशिवाय त्याला चमचो लावायचो नाही टाकल्या टाकल्या. आता ही आपण चारी बाजून अशी शेकून घेऊया आणि नंतर हातीन अशी फिरवायची, म्हणजे काय आपली चारो बाजून शेकली जाता. आता मी ह्या चपातीत कायच भरलंय नाही, तरी पण ती चपाती कवळी परतली की फुगली. आता ही चपाती मी अशी चाळणीवर काढतोय. ही बघा, तुमच्याकडे कसली चाळण असतात गहू चाळूची, आता ही माझी पुरणाची चाळण. आता एक चपाती तुमची झालेली आहे. आता दुसरी चपाती लाटायचा एक प्रश्न विचारतोय. विचार. तुमका ही जी म्हणी घेतात तुम्ही ऑन द स्पॉट, उखाणे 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 म्हणी नाही, म्हणी मी घेतोय. तूप खाऊन रूप येतात. तर तुमका कधीपासून येतं ती? लहानपणापासून. मी निम्या होतय ना, आता निम्या म्हणशील तर काय, निम्या म्हणजे लग्न झाला नव्हता तेव्हा पप्पा माझे बाबा गहू घेऊन यायचे. आता चपातीचा व्हिडिओ म्हणून सांगतोय. तेव्हा आणल्याने होते गहू आणि ठेवल्याने होते कोपऱ्यात. तेव्हा माका सुचला नाव. आता चपाती मी कवळी परतलंय आणि त्या नाव सुचल्याबरोबर मी पटकन बोललोय. आता तुमच्या बरोबर तर शेअर पण करते. त्या बघा, कोपऱ्यात ठेवले होते गहू आणि लगीन झाल्याशिवाय नाव कोणाचा घेऊ. अरे वा, पण बरोबर झाल्याशिवाय तुम्ही नाव कोणाचा घेता बरोबर. हा, माहित असतं काय त्याच्याबरोबर. बघा तुमची चपाती फुगलेली आहे मस्तपैकी. चपाती कवळी परतायची, मग चपाती आपसूक फुगता आणि फुगली की आपली गॅस कमी करायची आणि वरतीच तेल लावायचा. आता तुम्ही जर तेल तापून आधी घेतलास तर वर नाही लावलास तरी चालत. काय काय लोक ताच करतात. तव्याच्या बाजून चपातीचं पीठ पडता, तेल पडता आणि तवो खराकता. बरोबर. आणि मग चपाती पण खराकतात. वाईट मागा सुद्धा काम करू दे, नाही तर लोक म्हणतले मी काय कामच नाही करणे. तो योग बांधतो असं बाबा, काय उभ्या राहून शूटिंग करूचो सुद्धा. होय होय. आता एक व्हिडिओ त्याकाच सांगतोय तू कर. व्हिडिओचं टायटल असतं ना, सरच काय काम करता काय नाही, त्याचं उत्तर तुम्ही शोधून सांगा. आता पहिला कसा आम्ही तसाच करायचो, फक्त दाखवत नव्हतो तुमका. आम्ही एकमेकींचा असा शूट करतो. प्रत्येक सण एकत्र येऊन करतो. हो, सण 31 असांदे, बर्थडे असांदे, सण असांदे, वाढी उपास असांदे, एकत्र येऊन करतो. मग त्याची मजाच वेगळी. खराच एकत्र येऊन जी करूची मजा असताना ती एकटे मध्ये काय करतात. आता ह्याचं जरा शॉर्ट घेऊन ये माका. हा ये मग. जरा वाईस थांबा. ये कॅमेरा घेऊन ये आणि मग चपाती तू भाज. ही बघा, भाकरी सारखी अशी चारो बाजून अशी फिरवायची आणि बघायची. आणि चपाती कसे चारो बाजून टिपके इले ना की माझं गो म्हणता ही चपाती शेकली. आणि नाही इले तर ते म्हणतात कच्ची रवली असे म्हणतात. चारो बाजून असे गोल टिपके उकळे आणि ती दिसता पण भारी. चपाती फुगली की गॅस लगेच कमी करायचो, नाहीतर खालच्या बाजूनी चपाती करपली जाता. आणि ती चपाती ना अशी चारो बाजून शेकलेली दिसता पण भारी. बघा, हे बघा, वाईस गरमच, पण हे बघा असे उकाललेत. हे बघा कशी चपाती फुगली. आता ही मी तुमका खोलून दाखवते, फाडून. आता माझी बारकी पोरा नाहीत, नाही तर ती दाखवतात. ई बघा बघा, ह्याच्यात गुहा तयार झाली. असा हा पूर्ण पॉकेट तयार झाला. काय लपूचा तर लपवा. आता लपूचा नाही, पण अशी जर चपाती तर तुम्ही पीठ नाही भरलास, तेल नाही भरलास आणि फुगली तर काय वांदवा. बरोबर. घाई गडबडीत माझ्यासारख्याच्या कामात जातात, त्यासाठी ही बेस्ट टिप. आणि राहता पण एकदम नरम. दाखवा.
हे असे तुम्ही हाताचा असं चुराडा करतात ना, हा खरंच सॉफ्ट लागतात. नरम नरम चपाती, होय मस्त अगदी. अशी हे चपाती तुमका संध्याकाळपर्यंत काय उद्या दुसऱ्या दिवशीपर्यंत मग अशी तुमका दाखवली हा आजची चपाती. आणि आमची शिळी चपाती सुद्धा अशी मी खोलून तुमका दाखवलंय कशी नरम राहुली आणि कशी ती मी पापुद्रे त्याचे बाहेर काढलंय. हे 2 पदराच्या चपातीपेक्षा पण एकदम भारी भारी. त्याच्यात वेळ जातलो ना. आता काय करूया माहितीये तुमका, भजी भरा नाही तर तूप लावा. माझी पोरं काय करतात, बारक्या सोनग्या बटर टाकता आणि साखर घुसवता आणि पाकिट असा गुंडाळता आणि खाता. बरोबर. आम्ही पण लहानपणी ताच करायचो. अशा चपातीचा व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खात रवा रवला. हो, नेहमी हसत रवा माझ्यासारख्या आणि खात रवा ह्याच्यासारख्या आणि बरफ किचन बघत रवा रोजच्या सारख्या जसा तुम्ही बघत इलास. होय, धन्यवाद.